नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला सुका जवला घालून भरलेलं वांग कसं करतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. वांगी आहेत. ही वांगी मी अशी कापून घेतली आहे, त्याचं देठ काढून वरचं साईड तर थोडं थोडं हे करून ते कापून ठेवलेली आहे. हा उभा चिरलेला कांदा भाजण्यासाठी, हे ओलं खोबरं ते पण भाजायचं आहे. हे लसूण आहे, 10-1 पाकळ्या आहेत द्या, हे पण भाजायचे आहेत खोबऱ्याबरोबर. हा सुका जवला 2 वेळा धुवून मी फुगत ठेवलेला आहे, बारीक सुका जवला आहे. हा फोडणीसाठी कांदा आणि ह्याच्या वांग्यामध्ये भरण्यासाठी कांदा आहे. हे चिंच आहे ह्याच्यामध्ये घालायला. थोडा फोडणीसाठी हिंग, गरम मसाला, हळद, हा मालवणी मसाला वाटणामध्ये घालायचा आहे, धना पावडर, फोडणीला चवीसाठी मीठ आणि फोडणीला तेल आणि खोबरं भाजायला तेल. चला तर मग करूया आपण. 2 चमचे तेल घालून ठेवते. तेल तापल्यावर तर आपण कांदा टाकूया भाजायला. तेल तापलंय, कांदा घालते आता. कांदा लाल होईपर्यंत भाजायचा. नंतर मग याच्यामध्ये खोबरं घालायचं आणि लसूण घालायचं. लसूण कांद्यामध्ये थोड्या वेळाने घालायची, कांदा भाजी झाला काय. टाकते. कांदा थोडा लाल होत आला आणि थोडा एकदम जास्त लाल झाला का मग खोबरं टाकायचं. लाल झाला आहे बघा आता मी खोबरं घालते. गॅस माझा फास्टच आहे, पण खोबरं आणि भाजायचं आहे ना, चांगलं बारीक केलाय नाही गॅस. खोबरं असं झालंय आता भाजून. आता गॅस मी बंद करते. मागे पण तुम्हाला वांग्याचं आणि बटाट्याचं भरीत मी दाखवलेलं. आता सुका जवला घालून वांग्याचं भरीत दाखवते. हे बघा झालं भाजून. आता गॅस बंद करते. थंड झाल्यावर वाटून घ्यायचे. वाटायला घेते. घालूया. थोडंसं सुकं करायचं, जास्त पातळ नाही करायचंय. मालवणी मसाला घालूया याच्यामध्ये वाटायला. 1 चमचा तरी घालायचा. 1 चमचा तिखट आहे म्हणून 1 चमचा. तिखट कमी असेल तर जास्त थोडा घालायचा. आमचं तिखट आहे. आणि मीठ चवीपुरतं ह्याच्याला घालायचं 1 चमचा. आणि कोकम, हे सगळं एकत्र वाटून घ्यायचं आणि बाकी सगळं फोडणीला घालायचं. एवढं नाही घालणार आहे, थोडंसं बारीक असं करून घेतलंय तयार. आणि हा जवला पाण्यात मग अशी फुगत घातलेला होता, तो मी असा गाळून जरा पिळून काढला. त्याच्यामध्ये बघा 2दा धुवून, मगाशी पण रेती आली थोडीशी, आता पण आली, म्हणून हे फुगत घालून अर्धा तास तरी फुगत घालून ठेवायचा, म्हणजे रेती सगळी निघून जाते त्याच्यातली. 2-3 वेळा तरी धुवायचा तो. मग असा नंतर पिळून काढायचा. तापला आहे माझा, तो गॅसवर ठेवला तो. आता 2-3 चमचे मी तेल टाकते फोडणीला. 4 चमचे तरी घालायचं तेल. जास्त हवं असेल तर जास्त घालायचं. आता कांदा फोडणीला घालते थोडासा, म्हणजे ह्याच्यात पण घालायचा आहे कांदा. थोडासा फोडणीला टाकते आणि बाकीचा कांदा मी ह्याच्यात ओतून घेते. त्याच्यामध्ये खोबरं, जवला आणि हा कांदा मिक्स करून ते त्याच्यामध्ये वांग्यामध्ये भरायचं आहे. आता फोडणीला हिंग टाकते थोडासा, गरम मसाला थोडासा टाकायचा, कारण गरम मसाला मालवणी मसाल्यामध्ये असतो ना, थोडासा घालायचा.
धना पावडर, हळद, मीठ तर घातलंय पण नंतर लागलं तर थोडंसं घालायला लागेल, थोडीशी हळद. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. त्यासाठी नुसती लाल मिरची पावडर टाकते, थोडीशी कलरची, तिखट नाही आहे, साधी आहे, कलर येण्यासाठी. मिक्स करते सगळं, दुसरं ती फोडणी भाजते इथे. काय मिक्स केलं हे जवला, कांदा बारीक केलेला तो, आणि हे वाटण, हे सगळं आता मिक्स करून याच्यामध्ये आता भरते वांग्यामध्ये. तुम्हाला हवी असेल तुम्ही ते बटाटे घालू शकता याच्यामध्ये. मी नाही घातली, आम्ही घालत नाही म्हणून मच्छीच्या याच्यात, म्हणून नाही घातली. ठेवलेलं मी, आता हे भाजून झाले जसे फ्राय झाले चांगले. आता बाकीचं वाटण आहे ते आता याच्यामध्ये टाकून देते मी. एवढं पातळ हवं तेवढं सुकं हवं तर सुकं ठेवू शकता तुम्ही, पातळ हवं तर पातळ करू शकता. म्हणजे चपाती बरोबर, भाकरी बरोबर किंवा भाताबरोबर असं खाऊ शकता व्यवस्थित. थोडं पाणी ओतते मी आता, हे सगळं धुवून. आता याच्यावरती मी मीठ आपल्याला हवं असेल तर ते बघून आपण घालायचं याच्यामध्ये. पहिलं घातलेलं आहे मी. आता ह्याला शिजत ठेवायचं, जरी 20-25 मिनटं तरी ठेवायचे, कारण वांगी चांगली शिजली पाहिजे ना. आता आणि थोडंसं पाणी घालते याच्यावर, शिजू दे. 20 ते 15-25 मिनटं तरी शिजलं पाहिजे. हे झालं आहे तयार. मी गॅस फास्ट नव्हता ठेवलेला, 15 ते 20 मिनटं होऊन गेली. बघा हे असं तयार झालं आहे. आता गॅस फास्ट नाही ठेवलेला, स्लो ठेवलेला. स्लो गॅसवरती मी शिजवून घेतलं आहे. हे बघा हे असं झालं तयार पूर्ण. तुम्हाला जर चिंच घालायची नसेल तर कोकम पण तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. मी चिंच घातली. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.